वादळी वाऱ्याने व अवकाळी पावसाने घरांची केळी, पपई व इतर पिकांचे मोठे नुकसान केले आहे। खासदार रामदास तडसे यांनी शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची व्यथा लक्षात घेऊन प्रशासकीय यंत्रणेने त्वरित सर्वे करून पवनार गावातील तसेच वर्धा तालुक्यातील ज्या गावी अवकाळी पाऊस झालेल्या नुकसानीचा सर्वे करून अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्या आहेत। यावेळी त्यांच्यासह तहसीलदार व कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते। आधीच कोरोनामुळे शेतकरी हतबल झाले आहेत। परिस्थिती अत्यंत गरीब आहे। शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत आहे। शेतकरी कर्जबाजारी झाला आहे। अशा जिल्ह्यात सोमवारी सायंकाळच्या सुमारास पवनार गावाला वादळी पावसाने येथील शेतकऱ्यांचे चांगलेच कंबरडे मोडले आहे। तब्बल अर्धा तास झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने मोठ्या प्रमाणात घरांचे व शेतशिवारातील भाजीपाला शेतीचे व केळी बागायतदार व पपई बागायतदारांच्या बाग उद्ध्वस्त करीत जमीनदोस्त केल्याने शेतकऱ्यांना नैराश्य आलं आहे। अचानक झालेल्या वादळी पावसाने शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान झालं आहे। शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या पीक विमा योजनेतून कशी मदत करता येईल यासाठी पाठपुरावा करून जास्तीत जास्त मदत कशी देता येईल यासाठी प्रयत्न करणार आहे, असे खासदार तडस यांनी यावेळी सांगितले आहे। तहसीलदार, बीडीओ, कृषी विभागाच्या मार्फत संयुक्त पंचनामा करून शासनास अहवाल सादर केले जात आहेत। माझं नाव सुनील रवींद्र जिंबाळकर, मी पवनार येथील तरुण शेतकरी आहेत। सध्या वडलोपारची शेती करायला निघालो आणि गेल्या 11 महिन्यापासून मी केळी 2-2.5 एकर क्षेत्रामध्ये केळी घेऊन राहिलो आहे आणि परवा सायंकाळी 5:30च्या दरम्यान माझ्या डोळ्यासमोर माझी अक्षरशः बाग ह्या वारागराडीमुळे पावसामुळे अक्षरशः कोलमडून पडलेली आहेत। आज ते बागच मोडली म्हणजे माझी पाठ पण मोडलेली अशी कंडिशन झालेली आहे। त्यामुळे आज माझा जो लागत होती जे खर्च मला लावला होता 11 महिन्यापासून 2.5 लाख रुपये, आज तो तर निघायचा चान्स मला कुठे दिसतच नाही आहे। पण माझं जे टोटल उत्पन्न येणार होतं 7 ते 8 लाख रुपये, ते तर आज माझी आशाच मावळलेली आहेत। त्याच्यामुळे मी जगायचं कसं हा माझ्यासमोर प्रश्न उभा आहे। शासनाने मला परिपूर्ण मदत करावी जेणेकरून माझी पाठ पुन्हा उभी राहील आणि मी एक शेती करायला निघेल। नाही तर आजच मी ते विचार केला की शेती हा धंदा मूर्खाचा धंदा आहे। मला नोकरी केलेली मी कधी चांगली राहील, 2 पैसे कमवील, माझा परिवार सुखी राहील। आज माझा परिवार पूर्ण कोरोनामध्ये हलवलेला होता, ते बाजू मी सांभाळून माझी शेती पिकाची पण बाजू सांभाळली। पण आज डोळ्यासमोर पूर्ण बघतोय सगळं काही उद्ध्वस्त झालेलं आहे। माझी एकच विनंती आहे की मला शासनाने काही प्रमाणात मदत करावी जेणेकरून मी उभा राहील आणि पुन्हा शेती करायला लागेल। एवढीच माझी विनंती मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आहे, पालकमंत्र्यांपर्यंत आहे आणि त्यानंतर आपले दादा भुसे कृषीमंत्री साहेब यांच्यापर्यंत सुद्धा आहे। कुणी आज आपले खासदार साहेब येऊन त्यांनी माझी शेताची पाहणी केली। माझ्यासारखा आजूबाजू शेतकरी मरणार नाही, ते पण जिवंत राहील, माझ्याकडे बघूल, एवढीच माझी विनंती आहे। वर्धा तालुक्यामध्ये पवनार शिवारामध्ये, त्यामध्ये पवनार, महाकाळ, कामतवाडा, येसंबा या परिसरातील फळबागांचं वादळी वारा व अवकाळी पाऊस याने नुकसान झालेलं आहे। त्या ठिकाणी कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी यांच्यामार्फत पंचनामे करण्याचं काम सुरू आहे। त्याचबरोबर पवनार या गावामध्ये जवळपास 100 घराचं पडझड अंशतः झालेले आहे। घराचे कवेलू व पत्रे, टिनाचे पत्रे उडून गेलेले आहेत। यांचाही पंचनामा करण्यात आलेला असून याबाबत अहवाल गटविकास अधिकारी, तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांच्या संयुक्त स्वाक्षरीने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना सादर करण्यात येईल व शासनातर्फे मदत वाटपाचं काम करण्यात येईल। अवकाळी पावसाच्या संदर्भाने माननीय रामदास तडस साहेब खासदार या क्षेत्राचे आहेत। त्यांनी त्याचबरोबर तहसीलदार, बीडीओ, तालुका कृषी अधिकारी यांनी शेतजमिनीची ठराविक पाहणी केलेली आहे। त्याच्यामध्ये नुकसान झाल्याबाबत त्यांनी माननीय कृषीमंत्री यांना फोनद्वारे याबाबत माहिती पण दिलेली आहे व जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनाकडे अहवाल पाठवण्याबाबत सांगितलेलं आहे। निलेश पिंजरकर, स्टार महाराष्ट्र न्यूज, वर्धा।